अपघातात मार लागल्याने 85 वर्षीय वृद्धीचा मृत्यू, बोलेरो गाडी पुलावरून नदीत कोसळल्याने झाला अपघात. बऱ्हाणपूरकडून प्रवासी बोलेरो गाडी चडगाव जामोदच्या दिशेने येत असताना निमखेडी फाट्याजवळ गाडी पुलावरून खाली पडल्याने अपघातात डोक्याला मार लागल्याने 85 वर्षीय म्हातारीचा जागीच मृत्यू झाला. MH 19 AP 39 23 क्रमांकाच्या प्रवासी बोलेरो गाडीने माहूल तालुका जिल्हा बऱ्हाणपूर मध्य प्रदेश येथून खामगाव तालुक्यात नातेवाईकाच्या अंत्यविधीसाठी जात असताना निमखेडी फाट्यासमोरील वन विभागाच्या चौकीसमोरील पुलावरून स्टेअरिंग जाम झाल्याने चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी पुलावरून खाली नदीत पडल्याने गाडीच्या अपघातात चुरडा झाला. यामध्ये डोक्याला गंभीररित्या मार लागल्याने कलावतीबाई श्रीरंग टेकाळे वय वर्ष 25 राहणार कदमापूर तालुका खामगाव जिल्हा बुलढाणा या जागेवरच मरण पावल्या. त्यामुळे जळगाव जामोद पोलीस स्टेशनला आकस्मिक मृत्यू क्रमांक 33/2023 कलम 174 दाखल करण्यात आला आहे. तर त्यावेळी संजय पाटील वय वर्ष 54, सो शारदा पाटील वय वर्ष 50, विलास पाटील वय वर्ष 33 हे किरकोळ जखमी झाले आहेत. तर राजेंद्र पाटील वय वर्ष 56 व सरला पाटील वय वर्ष 35 दोन्ही राहणार माहूर तालुका जिल्हा बऱ्हाणपूर यांना पुढील उपचारार्थ सामान्य रुग्णालय खामगाव येथे पाठवण्यात आले आहे. पुढील तपास ठाणेदार दिनेश झांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक उमेश शेगोकार हे करीत आहेत.